नमस्कार मंडळी. मी प्रसाद अथणीकर, महाराष्ट्र मंडळ शिकागो 2023चा अध्यक्ष. तुम्हा सर्वांचे आजच्या आरोग्यधाम सेशनमध्ये स्वागत. आज एक महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणजे मगाशी मी म्हणत होतो चर्चा करताना की दुर्लक्षित पण आहे. पण आता सध्या आय थिंक त्याची महती वाढलेली आहे. तर आपण तो सेशन आता लगेच सुरू करूया. मी आपले उपाध्यक्ष समीर बोंगाळे यांना विनंती करतो की पाहुण्यांची ओळख करून द्यावी आणि सेशनला सुरुवात करावी. समीर. धन्यवाद प्रसाद. मी आजच्या सत्रामध्ये आरोग्यधामच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचा समीर बोंगाळे, महाराष्ट्र मंडळ शिकागोचा व्हाईस प्रेसिडेंट, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण नेहमीच ऐकलेलं आहे की स्माइल इज अ कर्व विच सेट्स एव्हरीथिंग स्ट्रेट. आजच्या विषयावरती टू क्रिएट अ ब्युटिफुल स्माइल्स ह्या विषयावरती जास्तीत जास्त तज्ज्ञ आपल्या शिकागो मधले डॉक्टर राहुल जाधव यांना मी निमंत्रित करतो आणि ते आपल्या बरोबर इम्पॉर्टन्स ऑफ डेंटल हेल्थ केअर याच्याबद्दल बोलणार आहेत. मी त्यांची थोडक्यात ओळख करून देतो. डॉक्टर राहुल जाधव ग्रॅज्युएटेड फ्रॉम न्यूयॉर्क युनिव्हर्सिटी कॉलेज ऑफ डेंटिस्ट्री with a degree of DDS in 2011. Before entering in NYU, he entered a degree in Bachelor of Dentistry BDS from Sri Sai College of Dental Surgery in 2007 in India, where he graduated top of his class. After graduation, he moved to Chicago and was in private practice servicing diverse patients in Chicagoland area. Dr. Jadhav is general dentistry and covers all aspects of dentistry with a liking towards root canal treatment, full mouth rehabilitations, and aesthetic dentistry. Dr. Rahul firmly believes that a healthy mouth is always the most important factor in leading healthy life, and that has been his philosophy of practice. He is also a member of various dental societies and associations. Dr. Rahul and his wife is also a dentist. His college sweetheart, they have two boys. They always like to travel and wants to retire in a big apple. मी डॉक्टर राहुल यांना वैयक्तिकरित्या मी गेले 10 वर्ष ओळखतो आणि त्यांनी हे दिलेल्या इंट्रोडक्शन मध्ये एक गोष्ट तुम्हाला आता ह्या सेशन मध्ये जाणून येईल की त्यांनी हाऊ इम्पॉर्टंट इज डेंटल हेल्थ केअर अँड हाऊ डॉक्टर इज हेल्पिंग अवर कम्युनिटी टू मेक इट हेल्दी कम्युनिटी. आपण या सत्रामध्ये मी आता डॉक्टर राहुलना आमंत्रित करतो आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर कृपया चॅटमध्ये टाईप करा किंवा आपल्या युट्यूबवरती टाईप करा. डॉक्टरांचं सेशन पूर्ण झाल्यावरती आपण मग आभार प्रदर्शित करून आपण क्वेश्चन आन्सर कडे जाऊया. ओव्हर टू यू डॉक्टर. नमस्कार सगळ्यांना. मला थँक्यू व्हेरी मच. मला तुम्ही लोक इन्व्हाइट केलात आज बोलायसाठी आणि जेव्हा मला निमंत्रण मिळालं तर मी विचार करत होतो की मी काय बोलू ऍक्च्युली. तर मला वाटलं की मी जसं 12 वर्षापासून शिकागोमध्ये प्रॅक्टिस करतो आणि जेव्हा कधी आपले भारतातून लोक येतात, पेशंट येतात, तर मला जेव्हा मी त्यांच्याशी बोलत होतो आणि मी इंटरॅक्ट करत होतो तर मला वाटत होतं की एक बेसिक लेवल ऑफ अवेअरनेस म्हणजे बरेच लोकांमध्ये थोडं कमी होतं आणि त्यामुळे खूपच प्रॉब्लेम्स काय होत होतात, जास्त वाढत होतात. आणि देन आय थॉट इट इज मोर इम्पॉर्टंट दॅट आय क्रिएट दी अवेअरनेस. त्याच्याने काय होणार, सगळ्या लोक दे विल बी एबल टू टेक अ बेटर डिसिजन फॉर देअर ओन टीथ ऍक्च्युली. आणि दातांचे प्रॉब्लेम्स काय असतात बरेचसे दे आर प्रिव्हेंटेबल आणि वी डोंट हॅव टू वेट फॉर द प्रॉब्लेम टू स्टार्ट और बिगिन टू ट्रीट इट. आणि जेवढं मोठं प्रॉब्लेम असतं तेवढं जास्तच तिचं ट्रीटमेंट पण मोठं असतं, त्याचं टाइम पण जास्त लागतं ट्रीट करायला. तर द गोल अँड द फिलॉसॉफी ऑफ प्रॅक्टिस इज टू प्रिव्हेंट ॲज मच डेंटल इश्यूज ॲज पॉसिबल. आणि मला हे पण होतं की बरेचशा लोकांना हे माहित नाही की दातांचं आपले आरोग्याबरोबर जनरल हेल्थ बरोबर काय त्याचं एफेक्ट असतं. आणि तर मला वाटलं की मी ते पण थोडंसं कव्हर करेल ताकी पीपल शुड नो म्हणजे दर स्टेज मध्ये दर ऑफ द लाईफ व्हॉट काइंड ऑफ अ रोल टीथ प्ले. तर तसं होतं आणि बहुतेक आय विल जर टाइम असेल तर आय वॉन्टेड टू कव्हर अ कपल ऑफ मिनिट्स ऑन द डिफरंट इन्शुरन्सेस
ह्या कंट्रीज जे आहेत. तर लाईक कसं असतं आणि परत लोकांना कळतं म्हणजे कसलं इन्शुरन्स घ्यायला पाहिजे, कसलं नाही घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांचं काय प्रोज आणि कॉन्स काय आहेत ऍक्च्युली. तर दिस इज व्हॉट आय वॉन्टेड टू कव्हर आज. आणि तर सगळ्यात आधी टू स्टार्ट ऑफ ऍक्च्युली माझं प्लॅन असं होतं की आय विल स्टार्ट ऑफ लाईक बहुतेक मोस्ट ऑफ माय टॉकिंग विल बी इन इंग्लिश. म्हणजे इट इज समटाइम्स व्हेरी हार्ड फॉर मी टू लाईक कन्वर्ट द टर्मिनॉलॉजी इन मराठी आणि परत लाईक त्याच्याबद्दल लाईक बोलणं थोडं कठीण होणार. तर मी आय विल स्पीक इन इंग्लिश फॉर द मेजर पार्ट. बट हा मला मराठीत लाईक मी समजू शकतो, बट प्रॉब्ली आय मे नॉट बी व्हेरी कम्फर्टेबल विथ दॅट. आणि सो बेसिकली टू स्टार्ट ऑफ ऍक्च्युली तर वेन शुड somebody's first dental visit be actually. ओके. आणि हे गाईडलाईन जे आहे मिळालं आम्हाला, इट वॉज बेस्ड फ्रॉम अमेरिकन असोसिएशन ऑफ पिडियाट्रिक्स, म्हणजे जे जनरल पिडियाट्रिक डॉक्टर असतात मुलांचे, तर त्यांच्याकडून आलं. सो दे अडवाइज that your first dental visit should be when the baby's first teeth comes into the mouth. So that could be 6 months or 9 months. And this is not because we can treat or do anything for the kids, but it is to give a lot of information that the parents need in order to take care of their child's health. जेव्हा दात येतात actually, आणि like kids are like 6 months, 9 months, they are still feeding. They are feeding from bottle. आणि the bigger problem is जर they continue to feed at night with a bottle, तर हे लोकांना there's a certain type of cavities called like early childhood cavities किंवा nursing bottle decay पण म्हणतात त्याला, where a lot of them they get like small cavities त्यांचे पुढच्या दातांवर खाली आणि वरी. आणि that's a very tough age to treat. आणि that is completely preventable. तुम्ही रात्री त्यांना झोपता वेळेस झोपायच्या वेळेस तुम्ही बॉटल नको द्या, and then they will not get that cavity. It is as simple as that. Kids will cry. तुम्ही दूध दिला बॉटलनी, त्याच्यानंतर तुम्हाला थोडं त्यांना पाणीचं बॉटल द्यायला पाहिजे. ठीक आहे, ते दातांना क्लीन करतो. सेकंडली, लेकरं त्या वयात ब्रश करत नाही, तर तुम्ही त्यांना थोडंसं कापूस घेऊन, समटाइम्स द मेकअप क्लीनर जसं असतं, तर लॉट ऑफ पीपल विल नो मेकअप क्लीनर, तर ऑल मॅरिड मेन, ऑल वुमन, तर ते थोडंसं पाणीने त्याला घेऊन दातांना आपल्याला क्लीन करायला पाहिजे लेकरांचे. आणि लहान लेकरांना जेव्हा त्यांचे दात येतात, तर ते लोकांना त्यांच्या गम्स मध्ये दे हॅव अ लॉट ऑफ इरिटेशन इन दॅट. तर त्यामुळे ते लोक जे काही पण त्यांना घरात दिसणार, जे काही पण त्यांना जमिनीवर पडलेलं दिसणार, ते लोक ते घेऊन तोंडात घेऊन चावणार त्याला, दे विल बाईट ऑन इट टू रिलीव्ह देम ऑफ द इरिटेशन. त्यामुळे ते लोकांना रोटा व्हायरसचं इन्फेक्शन होतं, बिकॉज ऑफ विच दे हॅव अ लॉट ऑफ डायरिया. तर सगळे ऐकलेच असेल की लहानपणी लेकरांना दात येता वेळेस दे से डायरिया इज कॉमन, बट द मोस्ट कॉमन रिझन इज बिकॉज दे पिक अप थिंग्स फ्रॉम द फ्लोर अँड दे पुट इट इन द माउथ टू रिलीव्ह देम ऑफ द इरिटेशन. तर त्याच्यासाठी तुम्ही मेक शुअर की फ्लोर थोडंसं क्लीन आहे, किंवा तुम्ही त्या लोकांना टीथिंग रिंग्स देता येतात फ्रीजमध्ये ठेवून, त्यामुळे त्यांचं इरिटेशन थोडं कमी असतं, किंवा टायलिनॉल सुद्धा देता येतं लेकरांना. तर ते आहे. आणि द जनरल रूल ऑफ थंब फॉर किड्स इज बाय फर्स्ट बर्थडे दे नीड टू स्टॉप युझिंग द बॉटल. बाय सेकंड बर्थडे दे नीड टू स्टॉप युझिंग द सिपी कप. आणि ट्राय नॉट टू गिव्ह अ लॉट ऑफ ज्यूस. दे वुड रादर ईट फ्रूट किंवा चिप्स. हे फारच स्टिकी असतात दातांमध्ये पाठीमागं, तर ह्याच्याने पण कॅव्हिटीज खूप. आणि द मिनिट कोणत्याही लेकराला जर असं खूपच कॅव्हिटीज झाल्यात, द यंगर द किड ऍक्च्युली, तर ते लोकांना ट्रीट करणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे. तर दे हॅव टू पुट टू स्लीप, म्हणजे जनरल अनेस्थेसियामध्ये ते लोकांचं ट्रीटमेंट करावं लागतं. आणि इट इज अ लिटल चॅलेंजिंग फॉर द पेरेंट्स. सो बेस्ट थिंग इज टू प्रिव्हेंट इट. आणि जनरली जर 6 महिन्यात लेकरांना घेऊन या, तर चेक करता येतं. कधी कधी कॅव्हिटीज, आजकाल नवीन ट्रीटमेंट निघालेत, कधी कधी कॅव्हिटीज जेव्हा सुरू होतात, तर देर आर न्यूअर मटेरियल, ज्यामुळे तुम्हाला फिलिंग करायची गरज नसते, परंतु तुम्ही ते लावतात तर इट स्टॉप्स द कॅव्हिटी फ्रॉम प्रोग्रेसिंग. ते आहे. आणि भरपूरचे लेकरांना फिंगर सकिंग किंवा टंगनी ते लोकांना दातांना पुश करायची सवय असते, त्यामुळे त्याला पण त्यांचे जॉचं ग्रोथ पण बरोबर नसतं ऍक्च्युली. आणि त्याच्याने त्यांचं दात सरळ येणार नाही.
तर हे ते लोकांचे हॅबिट्स जे आहेत ते पण इट कॅन बी ब्रोकन बाय युझिंग लाईक हॅबिट ब्रेकिंग अप्लायन्सेस म्हणून असतात, लाईक भरपूरचे डेंटिस्ट करतात ते. तर दॅट इज ऑल्सो ऑफ लाईक बिग इम्पॉर्टन्स. आणि लेकरांचं जे एज असतं फ्रॉम 6 to 12 years ऑफ एज, त्याला आम्ही मिक्स्ड डेंटिशन फेज म्हणतो. द रिझन वाय इट इज कॉल्ड मिक्स्ड डेंटिशन फेज इज त्यांचे बेबी टीथ असतात, त्यांचे परमनंट टीथ यायला सुरू होतात ह्या वयात, आणि ते चालतं प्रोसेस टिल द एज ऑफ 12 or 13. दॅट इज वाय इट्स कॉल्ड मिक्स्ड डेंटिशन फेज. आणि ह्या फेज मध्ये लेकरांच्या दातांना चेक करणं इज मोर इम्पॉर्टंट. कशाला? इट्स लाईक समटाइम्स द बेबी टीथ डोंट फॉल ऑफ, आणि परमनंट टीथ जे आहे त्याच्या पुढे येऊ शकतं, त्याच्या पाठीमागे येऊ शकतं, किंवा त्यांना डबल टीथ सारखं. जर ह्याला तुम्ही ASAP म्हणजे लवकरात लवकर जर ट्रीट नाही केलं तर त्याच्याने काय होणार, त्यांचे परमनंट दात बरोबर येणार नाही. आणि ऍट द सेम टाइम त्या वयात ते लोकांना फ्लोराईड ट्रीटमेंट करता येतं दर 6 महिन्यात, विच मेक्स द टीथ मोर स्ट्रॉंगर. त्यांना सिलेंट्स म्हणून एक प्रोसिजर असतं, दॅट इज नथिंग बट लाईक एक छोटंसं पेंट सारखं असतं, ते पाठीमागलचे नवीन परमनंट मोलार्सवर लावतं, आणि ते त्यांना कॅव्हिटीज न येण्यासाठी महत्वाचं असतं. ते भरपूरच त्याला लाईक दर 6 महिन्यात ते लोकांचे एक्सरेज काढून ते दाताचं ग्रोथचं पॅटर्न बघता येतं, दात बरोबर यायले का नाही. आणि हे सगळे बेबी टीथच्या खाली परमनंट दात ग्रो होतात. तर हे बेबी टीथला जर कॅव्हिटी झालं किंवा ऍब्सेस झालं किंवा लाईक तुटलं, तर दॅट sometimes, not every time, but it sometimes can affect the way the permanent teeth is coming out. तर as I said, all of this can be prevented. आणि जनरली लाईक अजून एक महत्वाचं हे असतं की लाईक ते थोडे लोकांचं जॉचं ग्रोथ, थोडे लेकरांचं इट इज नॉट ऑप्टिमल. तर त्या लोकांना अर्ली इंटरव्हेन्शन लागू शकतं. म्हणजे यू हॅव टू प्रॉब्ली लाईक स्टार्ट लाईक 6 years, 7 years, 8 years sometimes. जे लोकांना पण लाईक लेकरं आहेत, sometimes you would have like your dentist would have told you, okay, they might need to go see an orthodontist for that. But that is true. And then like they can use the best part of doing such treatment between 6 and 12 years is that you can utilize the growth. If one of the jaws is growing way more faster or is way too bigger, you can stop it. If one is very small, you can make it grow more better. And generally ह्या procedures orthodontists करतात. Orthodontists are the dentists who specialize in like making the teeth more straighter. आणि but the ideal age to do braces for the kids is जेव्हा त्यांचे सगळे बेबी टीथ पडणार. So that age is for sometimes for the girls it is about like 10-11. मुलींमध्ये ग्रोथ थोडंसं फास्ट असतं. So like 10-11 is an appropriate age for them to start. Boys could be 12 or 13 because we all grow till the age of 14, 15, sometimes 16, 17. So जे काही पण treatment when you start at 11, 12 or 10 to 12 years of age, the results are more better and the treatment outcomes like are more optimal. But like that is a very appropriate age to like to do orthodontic treatment. I mean orthodontic treatment पण आजकाल like भरपूरच like they've become very varied, like the traditional braces lavtat kiva like clear aligners lavtat. Everything has its own set of advantages and some disadvantages, but it's a very routinely and commonly done procedure. And jeva daat saral astat, actually anything that is straighter definitely looks better, but at the same time these teeth will function more better. The teeth which are more straighter, it's more easy for you to keep them clean. When you keep them clean, you're going to have less cavities and gum problems. So so like that is a big advantage of like straightening your teeth like at an right age. And bharpurse like insurances, they do cover a lot of procedures. For a lot of people who would have like some sort of a PPO insurance or something will have like a lot of like benefit of having it to cover like procedures. As the kids grow, generally like they can get wisdom teeth at the age of 16, 17 or 18. Sometimes sometimes it is recommended to get them out, sometimes it is not. It depends on how much space the jaw has. Zar zaga nahi ahe for a wisdom teeth to come out straight, it is better to remove it
so that the other good teeth, permanent teeth, will not have issues because of that. And then, like, generally, we recommend everybody to come in for a cleaning every 6 months. The reason for that is, आम्ही X-rays घेतो, आणि those X-rays are like, okay, on X-rays, like today's day and age, actually X-rays have like a very, very minimalistic rate of exposure to radiation. Advancement एवढं झालं की, like, if they are on a 90-degree day outside playing for 30 to 40 minutes, they will have more exposure to radiation than to any X-rays these days. तर एक तर like X-rays are very safe. Secondly, cavities जे आहेत त्याचं किती मोठं आहे किंवा cavity सुरू झालं ते आपल्या डोळ्याला असं दिसणार नाहीये. And that is where a lot of things get, like, unnoticed. So taking an X-ray will tell you की cavity आहे का नाही आहे. आणि जर cavity आहे, then how are you going to treat it? That all depends on how big the cavity is. Sometimes the cavities are very small. You don't have to do anything to it. Okay. तुम्ही दिवसातून 2दा ब्रश करा किंवा फ्लॉस करा किंवा स्पेशल टूथपेस्ट येतात which have a lot of fluoride in that. So that can also help stop those cavities from progressing. आणि एका स्टेज नंतर जेव्हा कॅव्हिटी मोठं होतं तर तेव्हा त्याला फिलिंग करावं लागते. जर तो अजून थोडं मोठं झालं तर लोकांना परत सेन्सिटिव्हिटी किंवा दातात त्रास व्हायला सुरू होते, आणि त्या स्टेजमध्ये परत त्या दाताला रूट कॅनल करावं लागतं, किंवा त्याच्याहून जास्त जर झालं तर तुम्हाला परत दात काढावं लागेल, किंवा सेव्हिंग द टूथ इज नॉट एन ऑप्शन. आणि सगळ्यात मोठं डिफरन्स आपल्या बॉडीमध्ये आणि दातामध्ये, what you have to understand is our teeth is a very hard structure. Okay, it is not like skin. So there are only 2 organs in the body, the teeth and the bone. When the bacteria goes inside that, unless you treat it, it's not going to recover. तर आपल्याला तुम्हाला स्किन मध्ये किंवा पोटामध्ये तुम्हाला कुठेही इन्फेक्शन झालं तर यू टेक अँटीबायोटिक्स, इट कॅन गो अवे. बट इन अ टूथ अँड अ बोन, अँटीबायोटिक्स तुमच्या बॅक्टेरियल लोडला कमी करणार, परंतु यू आर नॉट गोइंग टू बिकम 100% बेटर. आफ्टर अ वाइल इट्स गोइंग टू कम बॅक. That is the reason why we do not have vaccine for cavities too. तर आणि and by the time you feel the pain, that means the cavity has progressed to 2 to 3 different layers of the tooth, and it's kind of late to treat at that time. And all this could have been prevented if you would visit your regular dentist every 6 months. So it would have been easy for them to see it, treat it appropriately. जे काही पण जेवढं पण एक्सटेंट आहे दाताचं कॅव्हिटीचं फिल करा, किंवा त्याला त्याच्यावर क्राऊन लावा, किंवा रूट कॅनल करा. आणि if even root canal cannot help it, then you might need to get a दात काढावं लागेल, आणि you'll need to get an implant or things like that. आपल्या सगळ्यांना वाटतं की पुढचे दात खूप महत्वाचे आहेत. Yes, definitely, smile is the first thing that people notice when you smile. But practically आपले पाठीमागलचे दात जे आहेत, आपले molars, they are the most important teeth that we have. The reason for that is evolutionary. जर आपण बघितलं तर आपले पाठीमागचे दाढ खूपच मोठे असतात. They are big. The reason why they are big is so that they can help you eat and chew. They are the teeth which are actually your workhorses. तर हे दात आपल्याला आपलं मेजॉरिटी, आपलं 90% of our eating happens from our back teeth. आणि the minute you lose one teeth on any side, त्याच्या वरचं दात किंवा त्याचं खालचं दात, it loses the function. So getting one teeth out, you're losing the function of 2 teeth. So that त्याच्यानंतर काय होणार, right away you're not going to have any issues, but give it a few years, 3, 4 years, 5 years, your other teeth are overworking. आणि त्याच्याने काय होणार, they start to break down or they start to crack. So issue म्हणजे right away तुम्हाला कधी कळणार नाही, but in down the road, yes, you're going to have issues on the other side. आणि जेव्हा सगळे पाठीमागचे दात गेलात, then you only have the front teeth. And they are not meant to take the pressure of biting and chewing. They break down even more faster, actually. That is why back teeth are very important. The bigger importance is when you can chew your food better, your food gets digested well. When your food can get digested well,
your body will absorb the nutrition from the food you eat. So when you're getting the nutrition from your food, you're going to stay healthy for a long time. And there was a very big study that was done by WHO, like almost for over 20 years, which says that people with more back teeth tend to live 10 to 15 years longer than people without any teeth. It is just because of simple fact that you can eat food better, you can chew your food better, and there will be like some sort of like better nutrition to your body. So that is the importance of back teeth. And पुढचे जाता can always be replaced. You can always have a smile, but the efficiency of eating food, chewing food, is always better with natural teeth than to have artificial teeth. Artificial teeth will always have limitations. तुम्हाला you will not be able to eat everything as you could eat with a natural teeth. तर त्याचं importance तसं आहे. आणि secondly, one very important thing is generally जेव्हा तुम्ही इंडियामध्ये असतात आणि जेव्हा तुम्ही अमेरिकात राहतात, the bigger difference is the kind of food that you eat. The kids here have more availability to a lot of sugary food, cheese, किंवा तुम्ही juice सांगा, like pizza, chips, so they have access to a lot more things than they would have in India. The generation, I'm 40, so the generation, आपल्या generation or the people who are older than that would not have as many cavities as the people who are who were born here. So since they have more access to more refined sugared food, they have a lot more cavities. But genetically, we as Indians and South Asians, we are more predisposed to have gum problems. घरात मोठे लोक आई वडील आत्या काका मामा त्यांच्या दातांमध्ये गॅप्स खूप राहणार किंवा दात खूप स्प्रेड होणार तर दॅट इज अ व्हेरी क्लासिक साइन ऑफ गम प्रॉब्लेम. आणि त्याच्याने काय असतं दातांचं जे इटिंग एबिलिटी असते, चावेची जी हे असतं स्ट्रेंथ असतं ते कमी होतं ऍक्च्युली. दॅट कॅन बी प्रिव्हेंटेड. ऑल यू नीड टू डू इज गो इन एव्हरी 6 months, गेट युअर क्लिनिंग डन. भरपूरदा आपण बघतो की दातांच्या मध्ये जे असं ब्राऊन आणि ब्लॅक प्लाक टार्टर जे फॉर्म होतं, दॅट इज नथिंग बट बॅक्टेरिया. That is nothing but the dirt which has been sitting there for months and months, and that is bacteria, bacterial colonies and its toxins which are actually damaging your gums, and that is what causes the cavities too. So the lesser the bacteria in your mouth, the more healthier your body is. And हे जे bacteria आहे आपल्या तोंडात, it is the same bacteria that is spreading in your body. तर तुम्ही तुम्ही हार्ट कंडिशन्स मध्ये बघा किंवा किडनी कंडिशन्स मध्ये बघा, इट इज द सेम बॅक्टेरिया दॅट इज फाईन. म्हणून एस्पेशली a lot of Americans who know this, they come in who already have heart conditions and all, they come in every 3 months or 4 months or 6 months to get their teeth cleaned regularly, because they know for a fact that they will be more healthy because of that. आणि आपल्या लोकांना वाटतं की दात क्लीन करण्याने अरे दात घासले जातात किंवा दात वीक होतात. तर my only thing to them is lot of Americans, most Americans come every 6 months, right? Then by this age they should, by the time they are 20 or 30, they should not have any teeth in their mouth. So it's a myth. आपल्याला वाटतं की अरे दात क्लीन करलं तर दात सगळे वीक होणार. हा, तुम्ही जर कधी डेंटिस्टकडे जाणार नाही, 20-30 years there is so much tartar, एवढं डॅमेज होणार की दात की दे आर the teeth are stable because of that tartar. आणि ते जेव्हा क्लीन करणार तर लोकांना वाटलं की अरे मी डेंटिस्टकडे गेलो होतो आणि माझे दात सगळे हलायला सुरू झाले त्यांचं. ठीक आहे, तर सो दॅट्स अगेन अ मिथ. तर दात क्लीन करण्याने असं काही दात वीक होत नाही ऍक्च्युली. आणि ते आहे. आणि तर हा, gum problems generally, yes, the more care you are going to take in your 20s, 30s and 40s, going to the dentist regularly every 6 months, getting x-rays, cavities nahi ahe किंवा minimalistic आहे, cleaning करना, that determines how long you are going to have natural teeth in your 50s and 60s and 70s. So genetically, some of us are really blessed well to have good genes, very good teeth. Some of us do not. So
तर just going to your regular dentist every 6 months आणि भारतात थोडं एक्सरे थोडे कमीच घेतात, परंतु इकडं टेक्नॉलॉजी थोडंसं जास्त अवेलेबल आहे, त्यामुळे there's a lot of x-rays and as I said minimal radiation, तर त्याच्यात there is no harm in taking. And then I always tell जेवढे माझे मॅक्झिमम पेशंट आयटीचे असतात, तर जेव्हा प्रॉब्लेम छोटा असतो त्याचं सोल्युशन पण छोटंच असतं, जेव्हा प्रॉब्लेम मोठं असतं तर त्याचं सोल्युशन पण तेवढंच मोठं असतं. आणि I always tell listen, you get 2 set of teeth for free of cost. The third one is always going to be very expensive. तसं आहे. आणि जेव्हा जर काही कारण if people tend to lose teeth, it is you have a lot of options to replace those teeth. You can have something removable, you can have something fixed, you can have implants, but an optimum oral health is always better, and it plays a big part in your general health also. आणि तर I couple of minutes about the insurances. हे इकडं जेव्हा तुम्ही भरपूर लोक जे वर्क करतात, तर तुम्हाला जनरली 2 प्रकारचे इन्शुरन्सेसचं ऑफर असतं तुमच्या वर्क एम्प्लॉयर कडून. इट इज इदर a PPO insurance or a DHMO insurance actually. तर जनरली ह्या 2 insurance मध्ये biggest difference is a PPO insurance is you are paying a little bit more premium to get that, but you can pick and choose to go to any dentist that you want to go to. And ह्याच्यामध्ये काय असतं की तुमचं कव्हरेज जे आहे, तुमचं जे डेंटल कव्हर जे करतं प्रोसिजर्ससाठी, दे पे मोर पोर्शन, म्हणजे तुमचे पेशंट पोर्शन जनरली पीपीओ मध्ये कमी असतात. आणि त्याच्यामध्ये पण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे हे असतात, सर्व्हिसेस असतात. समथिंग कॉल्ड एज प्रिव्हेंटिव्ह, म्हणजे most PPO insurance, I think almost 99 to 100% PPO insurances त्यांना वर्षातून 2दा एक्झाम्स, तुमचे एक्सरेज आणि रेग्युलर क्लिनिंग्स कवर्ड असतात. तर पेशंट येतात, म्हणतात आम्हाला 2 फ्री क्लिनिंग आहेत वर्षातून. तर फ्री क्लिनिंग काही नाहीये, तुमच्या पेचेकून दर महिन्यात कट होणारच आहे ते ऍक्च्युली. तर इट इज नॉट अ फ्री क्लिनिंग, इट इज स्टील यू आर पेइंग फॉर इट. तसं आहे. सो इफ यू हॅव दॅट, यू शुड गो टू एनी डेंटिस्ट टू मेक शुअर थिंग्स आर ऑन ट्रॅक. And sometimes you don't have to come every 6 months. There are माझे पेशंट आहेत जे they're very good. I tell them वर्षातून एकदा या. But it all depends. So it is not there is a general guideline एक असतं. But when we see patients, we can tell them, okay, there are certain patients that have severe gum problems. So we see them every 3 months or 4 months. There are some patients who are who don't have any issues. We don't have, and त्यांचं home care पण एवढं चांगलं असतं की we tell them, okay, you come once every year, so there is no problem in with that. आणि त्याच्यानंतर प्रिव्हेंटिव्ह सर्व्हिसेस विच कव्हर करतात. आणि there is something called as basic procedures that is either covered at 80% or 90%. थोडे मेजर प्रोसिजर्स असतात that is covered at 50%, 60% or 80% depending on the plan. So basically this depends on your employer. The powerful employer will always have more better benefits for you. A smaller company may not have that kind of a buying capacity. So that त्याच्यामध्ये तुमचं काही रोल नसतं, माझं काही रोल नसतं. It just depends on the employer and the kind of plans that they're giving you. So this is about PPO. DHMO मध्ये कसं असतं, and DHMO मध्ये you get a plan. It is less expensive when compared to a PPO, but they assign you a dentist. Okay. आणि तुम्ही त्या डेंटिस्ट कडे, वेदर यू गो और नॉट, द डेंटिस्ट गेट्स पेड पर पर्सन और पर फॅमिली अँड एक्स अमाउंट ऑफ $, व्हॅल्यू ईच मंथ. ठीक आहे. अँड देन DHO मध्ये कसं असतं, इफ सपोज तुम्हाला काही काम निघालं, देन यू पे कम्प्लिटली आउट ऑफ पॉकेट फॉर दॅट. सो we personally, we don't take DHMOs because it is we don't believe in DHMOs. But if you always have an option, I would say take PPO because you have the right to choose dentist. You have the right to choose a specialist. DHMO मध्ये it's a completely referral based plan. And by the time you have to go see somebody when you're in pain, it is it will be very late.
ते आहे. आणि आणि as I said, like, most of the times when I see patients, they come in pain. I always like tell them like, okay, like, when the teeth starts to hurt, that's like the last thing that can happen. So at that time, no matter how good a dentist anybody is, like, the outcome of the treatment is going to be 50-50. तर लाईक खूप लोकांना वाटतं अरे ते डेंटिस्ट बरोबर नाही केलं. आय वुड से की लाईक इट्स नॉट दॅट. Sometimes the onus is more on us that we have not taken care of things and we have let things pass on to a long time. इनच्यासाठी मी ऑलवेज से लाइक आपको अभी दवा की नहीं, आपको दुआ की जरूरत है. तर सर yes sir, like try to take care, be more proactive in taking care of your health, and that will always be like very of more importance. Yeah. I think I have covered most things that I felt would give you some sort of knowledge, background knowledge of like age appropriate things to take care of. And like if you have like more questions, I'm like me answer karu shakto. And that should be it. धन्यवाद डॉक्टर राहुल. मी Thank you. उल्का नगरकर, आता सध्या महाराष्ट्र मंडळ शिकागोची विश्वस्त आहे. परंतु त्याआधी मी महाराष्ट्र मंडळ शिकागोचा हा जो आरोग्यधाम कट्टा आहे त्याची ऍडमिन आहे, वन ऑफ द ऍडमिन. Okay. आणि आज तुमचे मनपूर्वक आभार की तुम्ही फार महत्वाच्या विषयाला हात घातला होता आणि आज आम्हाला समजावून सांगितलं, सोप्या भाषेत सुटसुटीत करून सांगितलं. माझ्या स्वतःसाठी डेंटिस्टकडे जाणं म्हणजे माझ्या पोटात गोळा येतो हे मी तुम्हाला मगाशी सुरुवातीलाच सांगितलं. परंतु योग्य डेंटिस्टच्या हातात आपले दात दिल्यानंतर सुखावं एक्सपिरियन्स असतो, हाही मी अनुभव घेतल्यामुळे आता मला तशी पूर्वीसारखी भीती वाटत नाही डेंटिस्टकडे जायला. आणि फारच छान मार्गदर्शन केलं तुम्ही, तुमचे मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे आपल्या या आरोग्यधाम कट्ट्यावर जे झूम मार्फत आज उपस्थित आहेत ते आणि युट्यूब लाईव्हच्या मार्फत जे उपस्थित आहेत आणि ज्यांनी आज तुमचं सेशन ऐकलं त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. महाराष्ट्र मंडळ शिकागो यांचे जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आहेत, त्याचप्रमाणे प्रेसिडेंट प्रसाद अथणीकर आणि उपाध्यक्ष समीर बोंगाळे आणि इतर कार्यकारिणीचे मेंबर, या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. ते आपल्याला नेहमीच सपोर्ट करतात प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये. आरोग्यधामची ऍडमिन अजून एक आमच्या बरोबर आहे, दीप्ती भाले गोवर्धन. ती आज येऊ नाही शकले काही कारणास्तव, परंतु तिने हे तुमचं सेशन अरेंज करायला मदत केली, तिचे मनपूर्वक आभार. आणि झूम लिंक आणि त्याचप्रमाणे युट्यूब लाईव्ह ह्या सगळ्या तांत्रिक गोष्टी आहेत, तर त्या तांत्रिक गोष्टी आमची महाराष्ट्र मंडळ शिकागोची तांत्रिक टीम जी हँडल करते त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे आपला सेशन होणार होतं त्याचा अतिशय सुंदर फ्लायर बनवलेला होता, तर आमच्या त्या फ्लायर टीमच्या सदस्यांचे मनपूर्वक आभार. आणि हा आजच्या सेशनसाठी ज्यांनी मदत केली आणि ज्यांचा उल्लेख राहून गेला असेल अनवधानाने, त्या सगळ्यांचेच मनपूर्वक आभार. आणि आता मी समीर बोंगाळे याला विनंती करते की प्लीज प्रश्नोत्तराच्या सेशनची सूत्र त्यांनी हाती घ्यावी. धन्यवाद. थँक्यू सो मच उल्का. आणि डॉक्टर खूपच माहितीपूर्वक सेशन होतं. मी आपल्याकडे काही प्रश्न आलेले आहेत, पण त्याच्यापूर्वी पुष्पाताई, शैलाताई, तुम्हाला काही प्रश्न आहेत का? ओके. एक पहिला प्रश्न चॅटमध्ये आलाय. व्हॉट इज डीप क्लिनिंग अँड व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन रेग्युलर क्लिनिंग अँड डीप क्लिनिंग? व्हॉट आर द सिम्पटम्स दॅट इंडिकेट्स अ नीड ऑफ डीप क्लिनिंग? ओके, हे वन कॉमन जे मी लाईक डे टू डे बेसिस मी 4-5 मी करतो. तर बेसिकली माझं ह्याच्यावर एकच आहे की जेव्हा खूपच जास्त मी साफ होणार क्लीन करावं लागतं किंवा व्हॅक्युम क्लीन आपलं करावं लागतं, तेव्हा दातांना तुम्ही डेंटिस्ट तर प्लाक आणि मुळे तुमची गम्स लीक झाले. हे जे टाटर जे असतात डॉक्टर, एक मिनिट जस्ट, तुमचा व्हॉइस थोडासा ब्रेक होतोय. मी लाईव्ह वरती पण मी चेक केलं, तुमचा आवाज थोडासा ब्रेक होतोय. तर हा डीप
आणि सिम्पल क्लिनिंग मध्ये जेव्हा तुम्ही रेग्युलरली कडे जात तर तुम्हाला डीप क्लिनिंगची गरज नसते. जर तुम्हाला एक ब्रेक मिळाला जायचं which could be like 2 years, 3 years of you know the clock and start up is a that does not go away. तुम्हाला नो मला थोडेसे injections देऊन मला क्लीन करावं तुमचे गम आणि that will for hello. आवाज अजूनही असा कट होऊन येत होता, त्यामुळे मला स्वतःला उत्तर असं पूर्ण नीट ऐकता नाही आलं. परंतु ठीक आहे, मे बी आपण उत्तर त्यांच्याकडनं रायटिंग मध्ये नंतर शेअर करू शकतो ग्रुपवर, असं करू शकतो मे बी. ब्रेक स्टील ब्रेकिंग डॉक्टर. या आवाज ब्रेक होतो. तुमचं सेशन पूर्णपणे ऐकायला आलं, पण आता क्वेश्चन आन्सर्सच्या दरम्यान तुमच्या इकडनं आवाज थोडासा ब्रेक होतोय. परत एकदा नॉर्मल संभाषण ट्राय करून बघा, म्हणजे ते क्लिअर येत आहे का? क्लिअर येतं का आवाज? मी माझं थोडं व्हॉल्यूम आता किंवा is it still okay or still have disturbance? वी स्टील हॅव डिस्टर्बन्स डॉक्टर. तुमचा आवाज थोडासा चॉपी येतोय. तुमचा आवाज येतोय पण मधले मधले वर्ड्स कट होत आहेत थोडे. सुरुवातीचं बरं होतं, सुरुवातीचं ऐकू येत होतं, आताच ऐकू येत नाही. मे बी वी कॅन ट्राय वन मोर टाइम. माझा ना डॉक्टरांसाठी एक प्रश्न आहे की ड्युरिंग प्रेग्नन्सी, म्हणजे ऑफकोर्स प्रेग्नन्सीच्या वेळी बायकांना कॅल्शियम घ्यायला सांगतात, पण शरीरामधनं कॅल्शियम जेव्हा यूज केलं जातं ड्युरिंग प्रेग्नन्सी, बेबीसाठी पण वापरलं जातं, त्यावेळी ते असं होऊ शकतं का की ते दातामधनं पण कॅल्शियम निघून जातं आणि दात तेव्हा जास्ती ठिसूळ होतात ड्युरिंग प्रेग्नन्सी, असं काही आहे का? माझा प्रश्न ऐकू आला तुम्हाला सगळ्यांना? मला आला तुझा प्रश्न. मला वाटतं डॉक्टरांना ऐकू नाही आला. डॉक्टर ऐकू नाही आला ना प्रश्न? आणि डॉक्टरांचा तर आपल्याला आवाज पण येत नाहीये. मे बी त्यांच्या साईडला काहीतरी इंटरनेटचा इश्यू असावा असं वाटतंय. सध्या रिसेंटली प्रॉब्लेम्स चालू आहेत. कॉमकास्ट, एक्सफिनिटी सगळ्या इंटरनेट सर्व्हिसेस जरा इश्यूज चालू आहेत. सो तुमचा आता अजिबात आवाज येत नाहीये डॉक्टर. ठीक आहे, वी मे हॅव टू कन्क्लूड द सेशन. आणि समीर, आपल्याकडे जे प्रश्न आहेत ना ते आपण त्यांना पाठवू आणि नंतर त्यांची उत्तरं घेऊन आपण आरोग्यधाम कट्ट्यावर मग ती पोस्ट करू, असं करू मग. नक्की. एकदा तुम्हाला डॉक्टर तुम्हाला री लॉग इन करून बघायचंय का? जस्ट लॉग आउट, लॉग इन. एकदा जस्ट ट्राय करून बघूया तसं. हरकत नाही. कॉल करून बघ त्यांना. हा डॉक्टर, कॅन यू स्पीक वन्स? हॅलो. येस. हा, आता कॅन यू हिअर मी ना? आता क्लिअर आलं. आलं. एकदम ओके, क्लिअर. गुड. ओके, थँक्यू. तर तर डीप क्लिनिंग आणि सिम्पल क्लिनिंग मध्ये हे आहे डिफरन्स की डीप क्लिनिंग मध्ये तुम्हाला बॅक्टेरियल लोड जेव्हा तुमच्या तोंडात जास्त असतं तर त्याला क्लीन करायसाठी सिम्पल क्लिनिंगचा काही फायदा होणार नाही.
आणि जर तुम्ही डेंटिस्टकडे 2-3 वर्ष किंवा त्याच्याहून जास्त झालं जर गेला नाही तुम्ही, आणि तुमच्या ह्याच्यात टार्टर बिल्डर जर जास्त आहे, तर तुम्हाला डीप क्लिनिंग करावं लागतं. अँड डू यू नीड डीप क्लिनिंग एव्हरी टाइम? नो. इफ यू आर एबल टू मेंटेन युअर टीथ वेल and you visit your dentist regularly after that, you will not need deep cleaning. But somebody who hasn't been to a dentist in a long time and is a tartar buildup खूप आहे, तर yes, definitely most dentists are going to recommend deep cleaning to you. मी प्रश्न विचारला होता की ड्युरिंग प्रेग्नन्सी म्हणजे कॅल्शियम तर देतातच सप्लिमेंट मध्ये, पण बॉडीमधनं पण कॅल्शियम स्वतःच्या म्हणजे आईच्या ह्याच्यातनं वापरलं जातं, म्हणजे यूज होतं बेबी ग्रोथ साठी. तर त्यावेळी दात ठिसूळ होऊ शकतात का, आणि त्यावेळी काळजी कशी घ्यायची अशा वेळी? ती कोणी सांगत नाही सहसा आपल्या इकडे. ऍक्च्युली तुम्ही खूपच इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारला. ऍक्च्युली ते माझ्याकडून स्लिप झालं, मी इकडे लिहिलं पण होतं, बट ते स्लिप झालं. तर बेसिकली प्रेग्नन्सी मध्ये कसं असतं, तर बेसिकली द वे द बॉडी वर्क्स इज दॅट all the hormones in the body are trying to protect your womb and the baby during pregnancy. So a lot of body parts get neglected during pregnancy. And because the body produces more steroid hormones during pregnancy, that attracts a different kind of bacteria which causes a lot of bleeding from the gums. And here hormonal balance la post pregnancy it almost takes 6 months to 1 year for it to normalize. So people who already have gum problems, these people because of the pregnancy might end up losing a few teeth, or their teeth will become more weaker during that phase. So this is number one. Secondly, it is okay to go visit your dentist during pregnancy. जर काही असं emergency जर काही काम करायचं असेल तर it can be done. But generally just second trimester after, the 4th, 5th and 6th month is the most safest period during pregnancy to get any work done, but cleanings can be done throughout the 9 months. That is not a problem, which we always recommend them to do it. कशाला म्हणजे जे लोकांना ऑलरेडी गम प्रॉब्लेम असतात ते लोकांचे हे गम प्रॉब्लेम्स वाढतात ऍक्च्युली, आणि लोकांना वाटतं की अरे प्रेग्नन्सी मध्ये दात वीक होतात. दे बिकम वीक बिकॉज यू ऑलरेडी हॅड वीकर gums to start off with actually. So this is about pregnancy, but you don't lose as such calcium from your teeth. हे पण एक असतं, लोकांना वाटतं की कॅल्शियम सप्लिमेंट्स घेण्याने दात स्ट्रॉंग होतात का, व्हायटमिन डी घेण्याने दात स्ट्रॉंग होतात का? नाही, तसं नाही. आपले जे बेबी टीथ असतात दे स्टार्ट फॉर्मिंग when we are in our mother's womb 3 months, and the permanent teeth start to form when we are 6 months old. That any nutritional deficiency to the mom or the baby at that stage is what will determine how strong the teeth are. So after the teeth come into the mouth, no matter तुम्ही किती कॅल्शियम घ्या, किती व्हायटमिन घ्या, तुमच्या दातांमध्ये त्याचं काही फरक पडणार नाही त्याला. फार फार चांगलं सांगितलं ते. म्हणजे जे आता वुड बी मदर असतील आणि ज्यांचे बेबीज आता अजून टॉडलर्स असतील त्यांच्यासाठी खूप चांगला संदेश आहे हा, की आतापासूनच त्यांनी काळजी घेतली तर म्हणजे दाताचं चांगले दात येतील, आणि मग नंतर ते मेंटेन करायचे फक्त नंतर. दात सगळ्यांना चांगलेच येतात, आपण कधी कधी आपल्याकडून चूक होतं, आपण मेंटेन करत नाही. तर तेवढं दॅट इज वेअर आवर जॉब कम्स इन टू पिक्चर. आणि तुम्ही दोन्हीकडे शिक्षण घेतलंय, भारतामध्ये पण आणि अमेरिकेमध्ये पण. तुम्हाला काय फरक जाणवला दोन्हीकडच्या शिक्षणात? टू बी ऑनेस्ट, माझं जे क्लिनिकल स्किल सेट आहे ते मी भारतातच शिकलं, त्याला मी ऑर्गनाईज केलं इकडं. भारतात कसं असतं की तुम्ही वेगळे तुम्हाला रोटेशन असतात. तुम्ही सर्जरी जातात, तुम्ही दात काढतात, तुम्ही प्रोस्टोडॉन्टिक डिपार्टमेंट तुम्ही दात लावतात, तुम्ही एक कन्झर्वेटिव्हचं डिपार्टमेंट तुम्ही दात फिलिंग करतात. सो I learned my basic skill set in India, but how to put everything together on a patient, that is what I learned in US. तर खूप लोक म्हणतात अरे तुम्ही इकडे शिकला नाही. I differ. My college, my learning, most of my basic information was from there. इकडे कसं असतं, हे कॉन्सेप्ट ऑफ डिपार्टमेंट्स नाहीये. Here you see a patient, you do everything on the patient. तसं आहे. तर तुम्हाला कंटिन्युएशन मध्ये कळतं की तुम्ही हे जे ट्रीटमेंट केला ते सक्सेसफुल आहे किंवा नाहीये, तसं आहे. आणि एक ऑन अ डिफरंट नोट, हे इकडं जे आहेत वी ऑलवेज हॅव एन ओपन डोअर पॉलिसी. इफ देर आर डेंटिस्ट म्हणजे जे इंडियातून आलेत किंवा फॅमिली मेंबर्स आहेत, दे वॉन्ट टू कम हिअर, दे कॅन कम शॅडो अस.
We have an open door policy for all the high school kids and the pre-dental kids. So they can always come and shadow on a first come first serve basis. Actually, they're like, if somebody wants to come see if dentistry is meant for them or not, they're like, generally summer break, winter break, maybe we always have like 4 or 5 kids, like, one on each day actually. Saturdays, generally pre-dental students come actually because they want to see, like, if they want to, like, if dentistry is meant for them. मला एक प्रश्न आहे. हा. म्हणजे युअर इन्फॉर्मेशन वॉज व्हेरी गुड, वी लर्न अ लॉट. पण जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यासाठी म्हणजे मेडिकेअर डझंट कव्हर द डेंटल पार्ट, दो इफ अनलेस यू आर मेडिकेअर ऍडव्हान्टेज वगैरे. सो फॉर देम व्हॉट वुड यू रेकमेंड? सो जनरली इन्शुरन्सेस, डेंटल इन्शुरन्सेसचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हे आहे की there are no, as such, there are a lot of private dental insurances, but they will not cover anything for you for the first year or second year or third year, because they don't want people to get insurance, get the work done and cancel it. तर ते लोक काय करणार, फर्स्ट 1 year फक्त वेटिंग पिरियड म्हणून म्हणणार. सो दे विल वॉन्ट यू टू पे लाईक द प्रीमियम फॉर अ मंथ, फॉर अ year. After a year they will only cover a few fillings. The third year they might cover deep cleaning or root canal or something. So by the time that actual plan kicks in, it's 3 to 4 years. So my honest recommendation is you are wasting a lot of money by getting those kind of plans. You would rather just pay them privately and then, like, get like a discount or something from any dentist. That you would end up saving way more money than, like, getting behind these plans actually. म्हणजे like एवढं मी वर्ष काम केलं तर माझं honest opinion is like, you end up, like, wasting like a lot more money. Yes, thank you for clearing. My dentist also said the same thing. When you see the bill, you feel like, oh, maybe I should have insurance. Unless the insurance is from work or an advantage plan, जसं तुम्ही म्हणलात, the rest of the insurances do not cover anything. Like, they will promise you a lot of things, but like, in my practical 12 वर्षात माझ्या एक्सपिरियन्स मध्ये, like, ह्याचं खूपच, like, तुम्हाला काही फायदा होणार नाही. Right. And what things seniors should look or be aware, because as you told, your तुमची दात स्ट्रक्चर किंवा गॅप्स वगैरे चेंज होतात. So what are the, म्हणजे काय म्हणतात, things to watch and take care of those things म्हणजे immediately, like these are more serious than this असं? तर जनरली जेव्हा, whenever you have for most people, okay, the most easiest thing to do is to treat a tooth, but the harder thing is to treat the gums. तर gums साठी, as you age, you need more care, more cleaning from time to time. Bleeding gums असणार आणि, like, तुम्हाला like दातामध्ये gaps वाढणार, तर that can be minimized by going to the dentist regularly with like regular cleanings from time to time, whether it be deep cleaning or simple cleaning. आणि जर दात हलतात तर that means there is more, like, bacteria around that tooth. तर sometimes it is not okay to have those teeth. मी लोकांना म्हणतो, बघा, जर तुमच्याकडे जर, if you don't have the resources and the finances to put teeth in there, at least don't have bad teeth, because that will not have a detrimental effect on your general health. Thank you. Appreciate it. डॉक्टर, तुम्ही एक खूप महत्वाची गोष्ट सांगितली. एक दात काढतात त्यावेळेस तुम्ही 2 दात लूज करतात बेसिकली फंक्शन. येस. पण तेच आपण दात काढू नये म्हणून आपण बऱ्याच गोष्टी प्रिव्हेंटिव्ह करतो, राईट? आपण दात क्लीनअप करतो किंवा आपण फ्लॉसिंग करतो, आपण शिवाय आपण काही लोक गम्स खातात, राईट? किंवा आपण अल्कोहोलच्या आपण गुळण्या करतो, राईट? तर do you think like those are very preventive in terms of preventing some of those bacteria? I mean, they advertise that it kills 99.9% bacteria, पण तरी आपल्याला क्लीनअपची गरज लागतेच, राईट? So are those really helpful, or they are just a matter of doing it as a habit? So basically the most important thing is you brush twice, okay, morning and ratri, and you floss sometimes, okay, not all the time. I'm being a realist. People can tell, okay, you floss like every time you eat, and practically we sangto, like, it's practically not possible. If you can brush morning and at night, that is good enough, and once in a while if you can floss, that is good. I mean, other dentists might hate me when I say this, but that is the reality of life. I like to be a realist. And secondly, to me,
पेस्ट इम्पॉर्टंट नसतं. युअर ब्रश इज मोर इम्पॉर्टंट. आता जर तुम्ही वॉलमार्टला गेला, कॉस्कोला गेला तर 10-20 प्रकाराचे टूथपेस्ट आहेत. दिस इज ऑल द थँक्स टू ऑल द MBA पीपल. देर लाईक देर ब्रँडिंग एवढं आहे की त्याचं लाईक बट इट इज नॉट इम्पॉर्टंट. तुमचे ब्रशचे ब्रिसल्स सॉफ्ट राहायला पाहिजे, तुमचं ब्रशिंग टेक्निक बरोबर राहायला पाहिजे. तुम्ही कसलं पेस्ट यूज करणार त्याचं काही महत्व नाही. जर तुम्ही पेस्ट नाही जरी यूज केला युल स्टील बी फाईन. तुम्हाला ते एक फ्रेशनेसचं फिलिंग येतं म्हणून तुम्ही पेस्ट यूज करतात. आणि माउथवॉश, नॉट एव्हरीबडी, माय ओपिनियन इज नॉट एव्हरीबडी नीड्स अ माउथवॉश. सम पीपल कॅन हॅव बॅड ब्रेथ, येस. ड्रिंक प्लेंटी ऑफ वॉटर. माउथवॉश कॅन हेल्प. इट हॅज टू बी अन अल्कोहोल फ्री माउथवॉश बिकॉज त्याच्याने ड्रायनेस कमी होणार. आणि ओनली पीपल हू हॅव गम इश्यूज, I recommend mouthwash only to them. But for other people, like, like konala, majority people do not need it, but the way they promote it, it makes you feel that, okay, everything is important. But it's the other way around. Thank you. Ulka, I see your hand is raised. मला प्रश्न हा होता की आता तुझा जो प्रश्न विचारला त्याच्यावरनं सुचला की नॅचरल रेमेडीज काही आहेत का दात क्लीन ठेवायला? आयुर्वेदिक औषधं जशी असतात, मला काय आता त्याच्याबद्दल मी नाही बोलत आहे, पण तुमच्याकडनं काही रेकमेंडेशन आहे का की आजीबाईचा बटवा टाईप की घरातच असतात वस्तू, ह्या युजली वापरा तर दात चांगले राहतील? बघा, बेकिंग पावडर, कोकोनट ऑइल पुलिंग, हे मी खूप ऐकलं लोकांना. द ओनली प्रॉब्लेम इज दॅट आपलं जे घरात वापरतो, जे हर्ब्स आपण जे वापरतो ऍक्च्युअली लाईक जे नीमची स्टिक लोक वापरतात क्लीन करायला, द ओनली डिफरन्स बिटवीन दॅट अँड अ टूथब्रश इज दॅट टूथब्रश हॅज बीन मेड पॉप्युलर वर्ल्ड वाईड. आणि आपल्या लोकांना वाटतं की जे आपण वापरलं इट्स लाईक मोर सुपरस्टिशियस और इट्स नॉट राईट. इट्स जस्ट दॅट वी डोंट हॅव द डेटा और द डॉक्युमेंटेशन टू बॅक इट अप. तर मी लोकांना तेच म्हणतो की इफ यू हॅव युज्ड इट, यू आर हॅपी विथ इट, देर इज नो हार्म इन युजिंग इट. बट ऍज सच लाईक असं होम रेमेडी सारखं तर असं काही लाईक बट परंतु जे पण आजी सांगतात किंवा लाईक घरात एक असतं, प्लीज फील फ्री टू डू इट लाईक तसं. कारण पूर्वी म्हणजे आता मी कोकणात बरेच वेळा गेलेले आहे, तर तिथे मी बघितलेलं आहे की तिथे युजली लोक राखेने पण दात घासायचे. राख थोडस जास्त अग्रेसिव्ह असतं, बट लाईक एनिथिंग लाईक थोडंसं दातांना कधी कधी ते त्रास देतो, म्हणजे एक व्हेरी हार्ड ऑन द टीथ. किंवा तंबाखूची मशेरी बनवून ते लोक लावायचे दाताला. ऍड सीन लोकांना मीठ लावताना पाहिलंय, किंवा मीठ पण लागतं. नाहीतर भारतात एक ती विको वज्रदंती म्हणून एक मिळायचं ते पावडर, त्याने दात असे सगळे असे, म्हणजे आमच्या लहानपणी हे आमच्या पण घरी प्रयोग झालेले आहेत आमच्या दातांवर, तर तेव्हा ते पण लावलेलं आठवतंय. सो सगळं ते नॅचरल आहे असं. लवंगाचं तेल, येस, नॅचरल पेन किलर, आणि यू विल फाइंड इट इन मोस्ट टूथपेस्ट दिस डेज. थँक्यू फॉर ऑल क्वेश्चन आन्सर. थँक्यू. डॉक्टर जाधव, मला एक प्रश्न आहे की जस्ट इन्स्टेड ऑफ दिस ही माउथ वॉश वगैरे मिळतात विथ अल्कोहोल, हाऊ अबाउट रिन्सिंग युअर माउथ एव्हरी नाईट विथ सॉल्ट वॉटर, इज इट बेटर? येस, सॉल्ट इज कसं असतं, जेव्हा तुमचे गम्स इन्फ्लेम्ड असतात ऍक्च्युअली, जेव्हा तुमचं ब्लिडिंग होतं, सॉल्ट ऍक्ट्स टू लाईक रिड्यूस द इन्फ्लमेशन. म्हणून ते मिठाच्या पाणीनी लाईक जेव्हा तुम्ही दात काढतात आफ्टर 3 days तुम्ही त्याच्याने, वी रेकमेंड पीपल टू यूज सॉल्ट वॉटर रिन्सेस, ल्युकवॉर्म वॉटर सॉल्ट रिन्सेस. त्याच्याने काय तुमचे ते गम्स थोडेसे स्ट्रॉंगर होतात. इट हेल्प्स इन हिलिंग. तर देर इज नो प्रॉब्लेम विथ दॅट. ओके, तुम्ही वापरू शकतात. थँक्यू. एक महत्वाची कमेंट मला वाचून दाखवायची वाटते डॉक्टर जाधव, तिथे आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेली आहे. डॉक्टर जाधव, फॉर ओव्हर 13 years वी हॅव रिलाइड ऑन युअर ॲक्टिव्हिटीज. युअर डेडिकेशन हॅज प्रिझर्व्ड our smiles, vitality and brilliance. Our heartfelt thanks for your exceptional service. आणि हे वाक्य बोलून मे बी मी प्रसाद, उल्का, मी आपण युट्यूब स्टॉप करूया, आणि आपला वेळ आपला तसंही बघत 10:30 झालेले. वी कॅन कन्क्लूड अवर टुडे सेशन ऑन दॅट नोट. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू एव्हरीवन.